व्यवस्थित झाली आहे बिर्याणी। तांदूळ पण मस्त असा ज्यूसी झालाय आणि कुठेही लागले नाही आहे ही बिर्याणी खाली, तुम्ही बघू शकता। ज्यूसी झाली आहे पण त्याचबरोबर हा तांदूळ पण मस्तपैकी असा मोकळा झालाय। नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चमचमीत आणि मस्त अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ते बघतोय। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य: 1 कप बासमती तांदूळ आहे। हा लांबडा तांदूळ आहे, लॉन्ग ग्रेन बासमती राईस इथे घेतला आहे। याऐवजी तुम्ही सुरती कोलम पण वापरू शकता, सुरती कोलम पण छान फुलतो आणि त्याचबरोबर तो सेपरेटही मस्त होतो। 1 कप आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा हवा, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतले, 4 चमचे दही आहे। तांदूळ शिजवण्यासाठी जेव्हा आपण तांदूळ बॉईल करून घेतो त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला हवी आहे जावित्री, 2 ते 3 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, त्यानंतर काळी मिरी लागेल, 4 ते 5 काळी मिरी, जिरा आहे पाव चमचा, 2 हिरवी वेलची, 4 लवंग आणि 1 काळी वेलची, मसाला वेलची। याचबरोबर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल, पुदिन्याची पानं लागतील, तळलेला कांदा लागेल। तर तळलेला कांदा मी काय करते, जनरली वर्षभराचा कांदा एकदम सुकवून एका बॅगमध्ये भरून ठेवते आणि जेव्हा केव्हा मला बिर्याणी वगैरे असं बनवायचं आहे तेव्हा हा सुकवलेला कांदा थोडंसं अगदी तेल घालून फ्राय करून घेते किंवा परतून घेते। मस्त असा कुरकुरीत होतो आणि फ्रेश कांदा आपल्याला मिळतो। कारण जनरली फ्रेश कांदा जर तळायचा असेल तर ती खूप टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे, खूप वेळ जातो। ते टाळण्यासाठी मी शक्यतो वाळवलेला सुकवलेला कांदा भरून ठेवते आणि जेव्हा केव्हा बिर्याणी वगैरेला लागेल तेव्हा काढून तो थोड्याशा तेलात परतून घेते। आता आपल्याला अंडी लागतील, 6 उकडलेली अंडी लागतील, इथे नाही आहेत पण लागणार आहेत। अंडी आपल्याला मॅरिनेट करायची आहे, त्यासाठी 1 चमचा धनपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा आपल्याला इथे हळद लागेल। बिर्याणी जेव्हा आपण बनवतो त्या मसाल्यांमध्ये घालण्यासाठी बिर्याणी मसाला आहे, थोडं लाल तिखटही लागेल, त्याचबरोबर थोडीशी धनेपूडही लागेल। बिर्याणी मसाला नसेल तर कुठल्याही ब्रँडचा किंवा घरी बनवलेला गरम मसाला तुम्ही वापरू शकता। मीठ लागणार आहे चवीपुरतं। 7 ते 8 केशरच्या काड्या घेतल्यात, केशर पाण्यामध्ये विरघळवून घेतलेलं आहे, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो। 1 ताजी हिरवी मिरची, ओली हिरवी मिरची आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट। याचबरोबर आपल्याला थोडं तेल आणि तूपही लागणार आहे। सगळ्यात आधी आपण काय करतो, हा जो बासमती तांदूळ आहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि पाणी घालून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं। तांदूळ व्यवस्थित स्वच्छ असा मी धुवून घेतलाय, निथळून घेतलाय, त्यातलं पाणी काढलंय। आता यामध्ये आपण पाणी घालायचं आणि 1 अर्धा तास हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचं। आपला तांदूळ भिजवून होतोय तोवर आपण पुढची प्रोसेस सुरू करूयात। तर त्यासाठी एका बाउलमध्ये लाल तिखट घ्यायचं, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि मीठ, हे सगळे सुके मसाले मिक्स करून घेऊयात। हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झाले की उकडलेलं अंडं घ्यायचं आणि सुरीने याला असे छेद करून घ्यायचे, म्हणजे हा जो मसाला आहे हा आतपर्यंत मॅरिनेट होईल। सहा उकडलेली अंडी मी इथे घेतली। आता ही अंडी आपण या मसाल्यांमध्ये मस्तपैकी घोळवून घ्यायची आहेत। तर जे मी प्रमाण सांगत असते ते दरवेळेस साधारण 3 ते 4 माणसांना इतकं असतं। आजची बिर्याणी ही साधारण 2 माणसांसाठी पुरेशी आहे, फक्त बिर्याणी खात असाल तर। अंड्यांना व्यवस्थित कोटिंग आले बॉइल्ड एगला। आता हे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत। अंडी बॉईल केल्यानंतर जर थोडीशी ड्राय पडली असतील, कोरडी पडली असतील तर थोडीशी पाण्याखालून काढून घ्यायची। थोडासा ओलसरपणा त्याला असला की कोटिंग खूप छान बसतं मसाल्यांचं। तुम्ही बघू शकाल अंड मस्त असं कोट झालंय सगळ्या बाजूने मसाल्याने।
अंड्यांना मस्तपैकी कोटिंग आलेलं आहे। आता हे शॅलो फ्राय करण्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतले। तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं पाहिजे, म्हणजे हे अंड्याचं कोटिंग तेलामध्ये सुटत नाही। तुम्ही कधी फिश फ्राय करत असाल किंवा कुठलाही पदार्थ शॅलो फ्राय करत असाल तेव्हा ते तेल व्यवस्थित असं तापलं पाहिजे, म्हणजे कुठल्याही पदार्थाचं कोटिंग आहे तसं राहतं त्याला। आता मस्तपैकी सगळ्या बाजूने ही अंडी आपण फ्राय करून घेऊयात। साधारण 2 ते 3 मिनिट एकेका बाजूने फ्राय करून घ्यायचे आणि हे असे टर्न करायचे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित फ्राय होऊन जातात। तर या ठिकाणी ही अंडी मस्तपैकी अशी फ्राय करून झालेली आहेत। तर गॅस बंद करते। उकडलेली अंडी फ्राय करून झालेली आहेत। मसाला अंडी तयार आहेत। आता आपण बिर्याणीचा मसाला बनवायला सुरुवात करूयात। 1 चमचा तेल मी कढईमध्ये घातलं आहे। यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालते। तुपाचा फ्लेवर चव खूप छान उतरते बिर्याणीत। हे आता थोडंसं गरम करून घेऊयात। हे व्यवस्थित तेल गरम झालं आहे तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात। स्लाइस कांदा पण घालू शकता। मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। आपला बिर्याणीचा बेस किंवा मसाला जोवर तयार होतोय तोवर मी इथे पाणी उकळायला किंवा गरम करायला ठेवलं आहे भात शिजवण्यासाठी। कांदा इथे मस्तपैकी फ्राय करून झाला आहे। मस्तपैकी असा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे कांद्याला। आता यामध्ये आपण टोमॅटो घालूयात। टोमॅटो घातलं की आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, धनेपूड, हळद, हिरवी मिरची हे घालून 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं। टोमॅटो मस्त मऊ शिजलं पाहिजे कांद्याबरोबर। टोमॅटो शिजत असताना तुम्हाला असं वाटलं की हा मसाला थोडा ड्राय होतोय किंवा तव्याला चिकटतोय तर थोडंसं पाणी घालायचं, 1-2 चमचे, आणि चांगलं परतून घ्यायचं। आहा, मस्त फ्लेवर जबरदस्त येतो। तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो मस्तपैकी मॅश झालेला आहे कांद्याबरोबर। आता यामध्ये दही घालायचं। दही घातल्यावर व्यवस्थित मिसळून 2 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात। दही घातल्यावर 2 मिनिट मस्तपैकी हा मसाला परतून घेतला आणि तुम्ही बघू शकाल या मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे। तेल असं सेपरेट होतं या मसाल्यांमधून। आता यामध्ये आपण बिर्याणी मसाला घालायचा आहे। जसं की मी आधी सांगितलं, बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला वापरू शकता। त्याचबरोबर पुदिन्याची पानं, पुदिन्याचा फ्लेवर खूप छान उतरतो बिर्याणीमध्ये, त्यामुळे ते मस्ट आहे। आणि कोथिंबीर मिसळून घ्यायचं आणि आपला हा बिर्याणी बनवण्यासाठीचा बेस तयार आहे। आता आपण तांदूळ किंवा राईस बॉईल करून घेऊयात। राईस बॉईल करण्यासाठी इथे मी पाणी उकळून घेतलं आहे। 1 कप तांदूळ असेल तर जवळजवळ 4 ते 5 कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे। या पाण्यामध्ये, उकळलेल्या पाण्यामध्ये हे सगळे खडे मसाले घालूयात। त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा तूपही घालायचं आहे। तुपाचा फ्लेवर जबरदस्त उतरतो भातामध्ये, त्यामुळे तूप जरूर घाला तांदूळ बॉईल करताना। आणि त्याचबरोबर काय होतं की हा तांदूळ एकमेकांना चिकटत पण नाही। आता हे मस्तपैकी, आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा जो तांदूळ आपण स्वच्छ धुवून भिजवून ठेवला होता अर्धा तास, हा घालायचा आणि आता याला मस्तपैकी दणकून उकळून घ्यायचा। 7 ते 8 मिनिट, जवळजवळ 80 ते 90% हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा। या ठिकाणी हाय हीटवर जवळजवळ 7 ते 8 मिनिट मी हा भात मस्तपैकी बॉईल करून घेतला आहे। तुम्ही बघू शकाल ऑलमोस्ट शिजत आला आहे। याचे ग्रेन्स मस्त आले तसे, आणि दाबला की हा व्यवस्थित असा मऊ वाटतोय, याचा अर्थ हा तांदूळ व्यवस्थित झालेला आहे। आता आपण हे असेंबल करूयात। आता बिर्याणी करताना हा जो मसाला आहे हा पुन्हा एकदा मी असा गरम करून घेते। हा थोडासा सुका झालेला वाटला तर यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं। आपल्याला बिर्याणी आपली ज्युसी करायची, ड्राय बिर्याणी नको।
मसाल्याला एक उकळी आली की हे जे अंडी आपण फ्राय करून घेतली होती ही घालायची. तर ही अंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये. तुम्हाला साधारण बिर्याणी कितपत ज्युसी लागते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मस्त. आता जर तुम्ही मोठ्या प्रमाणात करत असाल बिर्याणी, ही मी जेमतेम दोघांसाठी करते, तर यातलं अर्ध जे आहे मसाला आणि अंडी ती बाहेर काढायची, एक लेअर भाताची टाकायची, भातावर पुन्हा ती अंड्याची लेअर टाकायची, पुन्हा त्यावर भाताची लेअर. या प्रकारे तुम्ही करू शकता. पण आता मी खूप छोट्या क्वांटिटीत करते त्यामुळे तसं मी नाही करत आहे. आता यावर आपण ही भाताची लेअर घालतो. पूर्ण भातातलं पाणी ड्रेन करायचं आणि हे असं यावर लेअर करायचं. भाताचा असा व्यवस्थित लेअर बसला की यावर हा तळलेला कांदा असा हाताने कुस्करून घालायचा. पुदिन्याची पानं घालायची, हाताने तोडूनच घालायची म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आधी चिरून किंवा तुकडे करून नाही ठेवायचे ही पुदिन्याची पानं. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालतो. तूप घालायचं भरपूर. जेवढं जास्त तूप तेवढी बिर्याणी चवदार लागते. आता हे जे केशरचं पाणी आपण करून घेतलं हे पाणी घालूयात भातावर. केशरचा फ्लेवर पण खूप छान उतरतो बिर्याणीमध्ये. आणि हे जे भात आपण ज्या पाण्यात बॉईल केलं होतं त्याचं पाणी आहे थोडंसं मी काढून घेतलं. तर हे पाणी आपल्याला थोडंसं या तांदूळावर घालायचं म्हणजे तो शिजायला मदत होते. आणि तो असा खूप मोकळा फडफडीत नाही होत, ज्युसी राहतो. आता कढईवर झाकण ठेवायचं. गॅस मध्यम आचेवर मी करून घेते. इंडक्शनप्रमाणे 800 वॉट किंवा 130 डिग्री सेल्सिअसवर 5 मिनिट मी हे शिजवून घेणार आहे. आता 5 मिनिट मी हा 800 वॉटवर किंवा 130 डिग्री सेल्सिअसवर शिजवून घेतला आहे. आता गॅस कमी करते, इंडक्शनचं टेम्परेचर कमी करते आणि 400 वॉटवर आणखी एक 10 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. 400 वॉटवर पण 10 मिनिट शिजवून झालं आहे. आता आणखी लोएस्ट टेम्परेचर करते ते म्हणजे 200 वॉट आणि यावर आपण हे 20 ते 25 मिनिट शिजवून घेतो. तर इथे अगदी मंद आचेवर ही बिर्याणी मी साधारण एक आणखी 15 ते 20 मिनिट शिजवून घेतली आहे. आता गॅस बंद करते. आता तुमच्याकडे इंडक्शन नसेल तर कसं करायचं? इंडक्शन नसेल तर कढईच्या खाली एक तवा ठेवायचा, पॅन ठेवायचा आणि मग ते गॅसवर ठेवायचं, जेणेकरून बिर्याणी आहे ते बुडाला लागणार नाही किंवा जळणार नाही. आता आपण चेक करूयात. आहा, मस्त वाफ आली आहे. हा, फ्लेवर अप्रतिम. आता ही सर्व करूयात. व्यवस्थित झाली आहे बिर्याणी. तांदूळ पण मस्त असा ज्युसी झाला आहे. बिर्याणी कायमच मस्तपैकी अशी ज्युसी झाली पाहिजे आणि कुठेही लागली नाही आहे ही बिर्याणी खाली. तुम्ही बघू शकता ज्युसी झाली आहे, पण त्याचबरोबर हा तांदूळ पण मस्तपैकी असा मोकळा झाला आहे, मस्तपैकी शिजला आहे. आहा, मस्तपैकी गरमागरम वाफवलेली बिर्याणी काढलेली आहे. आता बिर्याणी गार्निश करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तर मी थोड्याशा कांद्याच्या फोडी घालते बाजूला. मस्त अफलातून अंडा बिर्याणी बनवून तयार आहे. अप्रतिम झालेली आहे. ही बिर्याणी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा रायत्याबरोबर जबरदस्त लागते, किंवा एखादी ग्रेव्ही असेल,
रस्सा असेल चिकनचा किंवा अंड्याचा पण रस्सा असेल तरी खूप खूप छान लागते. याला बिर्याणीला टेक्स्चर खूप छान येतं, रंग खूप छान येतो, मस्त अशी ज्युसी आणि राईस पण खूप छान शिजला. तर तुम्ही नक्की बनवून बघा. बनवली तर पटकन फोटो काढून मला शेअर करा madhurasrecipe@gmail.com किंवा आपल्या फेसबुक ग्रुपवर. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करू शकता, कमेंट करू शकता, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.